हाय नमस्कारू आमची वसरिका स्वागतू फॉर इंग्लिश लँग्वेज प्लीज टर्न ऑन द सबटायटल्स. आज आमी कोबरी बोजो कशी करची म्हणून पळया. नुरुनुरी करकुरी कोबरी बोजो खावच्याक गम्मत जाता. घरान तू खंडित ट्राय करा. हाका जावक जाल्यार सामग्री अर्द वळे कोबरी, 4 तर्ण मिरसांगी, 4-5 करबेवू, 1-2 इंच आल्ला, अर्ध टीस्पून मीठ, अर्ध टीस्पून बेकिंग सोडा, 3-4 कप मैदा, 1-2 कप उद्दा. मैदा एक आयदनान घालून ताजूटू मीठ आणि बेकिंग सोडा घालून चंद करून मिक्स करा. कट्टी केलेली सामग्री पूर्ण ताजूटू घालून वापस मिक्स करा. थोडे थोडे उदक घालून घेऊन चपाती पीठ कलेल्या मणकेची कलेया. तुम्ही कलेलेलं पीठ खंयचो अंट असलारी आणि थोडेची मैदा पीठ घालून वापस कलेया. 4-5 मिनिट कल्लोच्या मस्त अगत्य. त्याच्यानंतर 1 टेबलस्पून तेल घालून वापस 1 मिनिट कलेया. धा 15 मिनिट कलेलेलं पीठ आराम करू सोडा. एक आयदनाक तेल चोरवून कलेलेलं पिठाक सना सना चिमट काढून त्या पीठ काढून त्या बाउलान घाला. बाउल अर्ध फुल जाल्यानंतर तेलांतू तळूक स्टार्ट करा. अंट नाशिल्लें पीठ विंगड जावूतय चळत राबा. तत्तावळा चळता राबा. ಹದ ಹಳದು ಉಜಲ್ ತಕ್ಷಣ ಕಾಯಿಲೆದಕ್ಕೂ ಕಾಣು एक प्लेटा घालून पुरा ओटू बैसून करून म्हणू खावणू गंमत करा. तुम्ही घरान ट्राय केलेली कोबरी बोजो कशी जाली म्हणून आमकां हांगा कमेंटांतू सांगा. थँक्यू.